ध्वनी कुठल्या वेळी तुम्हाला काय देऊन जाईल काही सांगता येत नाही. आगगाडीत रात्रीच्या वेळी पडलेले असाल आपण आणि बाकीची माणसं फार गडबड करत नसतील तर तो पंखा चालू असतो ना त्याच्यातून सुद्धा तंबोरा लागल्यासारखे षड्ज गंधार तुम्हाला ऐकायला मिळतात. पुष्कळाने ऐकलेले असतील, कान असतील ते ऐकण्याचे. तर असे असंख्य नादाचं हे जग आहे. सुंदर नाद आहेत, किती तऱ्हे तऱ्हेचे नाद. ज्याप्रमाणे नाद ऐकायला पाहिजे त्याप्रमाणे कधीतरी शुद्ध शांतता म्हणजे काय ती सुद्धा ऐकता यावी लागते. फार कठीण आहे. हा सायलेन्स हा सुद्धा कधी कधी पॉझिटिव्ह असतो. तुम्ही तोही ऐकायला पाहिजे. लय म्हणजे काय ती तुमच्या अंगामध्ये गेली पाहिजे. ती कितीतरी तऱ्हेने जाईल. नुसती माणसं रस्त्यातून चालत असलेली पाहिलं तर त्यांच्या चालण्याच्या लईवरून माणसाच्या लक्षात येत असतं आपल्या की हा कामाला निघाला आहे का सहज निघालेला आहे का आणखी काही रस्त्यात जे काही कार्यक्रम असतात त्या बघे कशाला निघालेला आहे, कोणाच्या शोधात आहे का कोणीतरी आपल्या शोधात आहे म्हणून चाललेलं आहे, हे त्या लईवरून सगळं लक्षात येतं. अशी लय तुम्हाला बघायला यायला लागते. तुम्हाला काय वाटलं की लय ही काय तबलजी शिकवत असतात? मुळीच ही लय अशी दिसावी लागते. अहो जो गाण्याचा विद्यार्थी आगगाडीच्या प्रवासामध्ये त्या रुळावर चाललेल्या ठेक्याबरोबर गायला नाही ना त्यांनी गाण्याचा क्लास सोडून टायपिंगचा क्लास जॉईन करावा असं माझं स्पष्ट मत आहे. इतकी ही नादाची लयीची अशी सुंदर दुनिया आहे.